नमस्कार, शनिवारच्या देशदूत संवाद कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. हळूहळू आपली गाडी ट्रॅकवर येऊ पाहतीये, पण तरी अजून बरेच असे विभाग आहेत की ज्याच्यामध्ये अजून आपल्याला खूप सारं रुळावर येणं बाकी आहे. असाच एक क्षेत्र जे आहे ते आहे आपलं क्रीडा क्षेत्र. आपल्याला माहिती आहे की नाशिकमध्ये सुद्धा खूप सारे खेळाडू आहेत की जे वेगवेगळ्या राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपला खेळ दाखवत असतात किंवा त्याच्यात कामगिरी चांगली करत असतात. आपल्याकडे अनेक शिवछत्रपती पुरस्कारार्थी आहेत की ज्यांनी चांगली कामगिरी केली आहे म्हणून त्यांना नावाजलं गेलेलं आहे. पण अशा सगळ्यांची प्रॅक्टिस, ह्या स्पोर्ट्सची प्रॅक्टिस ही थांबलेली, मग ती मैदानावर असो, ती कुठेतरी बंद स्टेडियम्समध्ये असो, हे सगळं थांबलेलं आहे. आणि ते आपल्याकडेच नाही, आपण समजू शकतो की ते जगभरात थांबलेलं आहे. आणि कदाचित हे सगळं लक्षात घेऊन म्हणूनच ऑलिम्पिक्स, टोकियो ऑलिम्पिक्स सुद्धा आता 2021 पुढे जात आहेत. त्याच्याबद्दलही अजून थोडासा कॉन्ट्रोवर्सीज चालू आहेत की तारीख ठरतीये का, पुढे जातीये का, हे सगळं त्यांचं अजून नियोजन सुरू आहे. पण एकंदरीत सगळाच खेळाचा, क्रीडाचा हा सिनारिओ जो आहे तो अफेक्टेड आहे. अशा परिस्थितीत नाशिकमध्ये काय घडतंय जाणून घेणारा आजचा हा कट्टा, लॉकडाऊन काळातील क्रीडाची परिस्थिती. आजच्या या क्रीडाविषयक कट्ट्यामध्ये आपल्याबरोबर सहभागी होत आहे बॅडमिंटन कोच पराग एकांडे, रायफल शूटिंग कोच मोनाली गोरे, स्विमिंग कोच आणि तरण तलावाचे समन्वयक हरी सोनकांबळे, क्रीडा समन्वयक खरेजी, क्रीडा जिल्हाधिकारी रवींद्र नाईक साहेब आणि तसंच रोईंगपटू आणि ज्यांना छत्रपती पुरस्कारांनी सन्मानित केलं गेलंय ते सूर्यभान गोलक. तर ऐकूयात या सगळ्यांचं या क्रीडा क्षेत्राच्या सध्याच्या परिस्थितीबद्दल काय म्हणणं आहे ते. नमस्कार, मी पराग एकांडे, बॅडमिंटन प्रशिक्षक. गेल्या 3 महिन्यापासून क्रीडा क्षेत्र बंद आहे, पण गेल्या 2 महिन्यापासून सर्वत्र क्रीडा साहित्य ची दुकाने सुरू आहेत. बॅडमिंटन कोर्ट्स सुरू न झाल्यामुळे बॅडमिंटन प्रशिक्षक व खेळाडू फार मोठ्या संकटात सापडले आहेत. बॅडमिंटन क्षेत्रात पुढे जाऊन भारताला पदक मिळवून देऊ शकतात असे खेळाडू सध्या घरातूनच सराव करत आहेत, घरातच एक्सरसाइज करून स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे प्रशिक्षकसुद्धा त्यांना ऑनलाईन ट्रेनिंग देऊन त्यांना मोटिवेट करायचा प्रयत्न करत आहेत. दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये विविध शिबिरे भरविली जातात. या शिबिरांचा मुख्य उद्देश असतो की त्या लहान मुलांना त्या खेळाबद्दल आवड निर्माण व्हावी, त्या खेळाचे त्यांना बेसिक नॉलेज मिळावे, जेणेकरून ते पुढे तो खेळ कंटिन्यू करतील आणि त्यातून आपल्याला वेगवेगळे चॅम्पियन्स मिळतील. पण ह्या वर्षी कोविडमुळे हे होऊ शकले नाही, तर जेव्हा सगळं व्यवस्थित होऊन सगळं सुरू होईल त्यावेळेस आपल्याला असे खेळाडू शोधून त्यांच्यावर काम करावं लागेल. बॅडमिंटनसारखा इनडोअर गेम सुरू करायची परवानगी मिळाल्यानंतर शासनाने दिलेल्या अटी पाळून खेळ सुरू करावे लागतील. मुळात बॅडमिंटनचा सिंगल्स गेम हा सोशल डिस्टन्सिंगचाच गेम आहे, ज्यामध्ये 2 प्लेयर्समध्ये कमीत कमी 10 ते 15 फुटाचे अंतर असते. बाकीचे उद्योगांप्रमाणे जसे नियम व अटी घालून त्यांना उद्योग सुरू करायची परवानगी दिली आहे, तसेच क्रीडा क्षेत्रातही नियम व अटी जाहीर करून क्रीडा क्षेत्रही सुरू करावे ही विनंती. क्रीडा प्रशिक्षक आर्थिक अडचणीत सापडले आहेत, त्यांची खूप बिकट परिस्थिती आहे.
तर शासनाने याचा नक्की विचार करावा व नियम व अटी घालून क्रीडा क्षेत्र लवकरात लवकर सुरू करावे हीच विनंती. धन्यवाद. नमस्कार, मी मोनाली गोरे, मी नेमबाजी प्रशिक्षक आहे. कोरोना व्हायरसमुळे जेव्हा फर्स्ट लॉकडाऊन डिक्लेअर झालं तेव्हा खेळाडूंना घरच्या घरी सराव कसा करावा हे एक प्रशिक्षकांना मोठं चॅलेंज होतं. मग त्याच्यासाठी आम्ही काही वेबिनार्स अरेंज केले, त्याच्यामध्ये फिटनेस, घरच्या घरी खेळाडू कसा फिटनेस करतील ह्या गोष्टींचे आम्ही त्यांना काही प्रात्यक्षिके अवेलेबल करून दिले. डायटिशियन्सचे आम्ही वेबिनार्स ऑर्गनाईज करून दिले की घरच्या घरी त्यांना स्वतःचा डाएट कसा मेंटेन करता येईल जेणेकरून त्यांचं त्याच्या वेटवर काही परिणाम होणार नाही, कारण घरी घरच्या घरी खेळाडू असल्यामुळे त्यांचं वर्कआउट कमी आहे. तर डाएटचा प्लॅन झाला. टेक्निकल वर्कआउटसाठी बऱ्याचशा शूटर्सकडे स्वतःचं शस्त्र असतं, मग त्यांनी घरच्या घरी सुरक्षित अशा ठिकाणी रेंज कशी करता येईल असे त्यांनी काही बॉक्सेस करून घेतले. आणि मग आम्ही झूम मीटिंग किंवा वेगवेगळ्या ऑनलाईन वेबिनार्सद्वारे त्यांची आम्ही प्रॅक्टिस घ्यायला सुरुवात केली. आम्ही काही ग्रुप मॅचेस पण घेतल्या. हे खूप असं चांगलं यंत्र जुळून आलं होतं. पण आता जसा 2-3 महिन्याचा काळ लोटला तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की हे जे घरच्या घरी प्रॅक्टिस चालू आहे हे खूप चांगलं आहे, फिटनेस लेवल पण चांगली आहे, पण कुठेतरी थोडंसं मोनोटोनस रुटीन झालं आहे. कारण प्रॅक्टिस ही एकट्याने करणं हा एक भाग असतो, पण ग्रुपमध्ये सराव करणं हा दुसरा भाग असतो. त्यामुळे आता रेंजेस जो ओपन झाल्या आता ह्या खेळाडूंना अजून चांगली प्रगती करण्यास मदत होईल. शिवाय खेळावर बरीचशी सिस्टीम अवलंबून असते. जसं बरेचसे प्रायव्हेट संस्था आहे, प्रशिक्षक आहे, तिथं काम करणारा इतर सपोर्ट स्टाफ आहे, तर हे सगळं आर्थिक चक्र मंदावल्यामुळे खेळांवर याचा खूप मोठा परिणाम झाला आहे. खेळाडू तर सध्या नाराज आहेत, ते त्यांचा फिटनेस, डाएट आणि टेक्निकल पार्ट हा घरच्या घरी मेंटेन करतायत. बट जेव्हा खेळाचे मैदान लवकरात लवकर चालू होतील तेव्हा त्यांच्या सरावाला अजून चांगली गती येईल. तर माझी अशी कळकळीची विनंती आहे सर्व खेळाडू, सर्व प्रशिक्षकांतर्फे, की जे वैयक्तिक क्रीडा प्रकार आहेत तिथं काही निर्बंध घालून ते नक्कीच चालू करावे. नेमबाजी या खेळामध्ये एका खेळाडूचा दुसऱ्या खेळाडूशी तसा डायरेक्ट काही संपर्क येत नाही. काही अंतर ठेवून नेमबाजीचा सराव नक्कीच चालू होऊ शकतो. आणि नेमबाजीबरोबरचे असे काही वैयक्तिक क्रीडा प्रकार आहे ते जर पहिल्या फेजमध्ये चालू केले तर खूप बरं होईल, आणि जेणेकरून खेळाचं पण जे आर्थिक चक्र थांबलेलं आहे ते सुरू होण्यास मदत होईल. धन्यवाद. मी हरी सोनकांबळे नाशिक महानगरपालिका जलतरण तलावाचा मुख्य व्यवस्थापक म्हणून काम करत आहे आणि मुख्य प्रशिक्षक म्हणून देखील मी मोठ्या प्रमाणावर काम करत असतो. आपल्या कोरोना महामारीमुळे सर्व ठिकाणी बंद बंद बंदचे असे वातावरण तयार झालेले आहे. त्यामध्ये नाशिकमध्ये 300 ते 400 जलतरणपट्टू आहे. त्यामध्ये जिल्हा पातळीवरचे 300-400 जलतरणपट्टू आहे, राज्यस्तरीय 150 ते 200 जलतरणपट्टू आहे, आणि राष्ट्रीय स्तरावर साधारणतः नाशिकमधनं 50 ते 60 जलतरणपट्टू हे राष्ट्रीय स्तरावर खेळत असतात. ह्या टोटल 300 ते 400 विद्यार्थ्यांचे अत्यंत म्हणजे वंचित झालेले आहे. आम्ही मुलांना 20-20 ग्रुप तयार करून आणि मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे मुलांना घरीच एक्झरसाईज करून घेत असतो आणि ती त्यांना प्रत्येकाला प्रत्येक दिवशीचा वेगळ्यावेगळा प्रकार दिलेला जातो. त्यामध्ये दोरीवरच्या उड्या, पुलअप्स, रनिंग, ग्राउंड एक्झरसाईज अशा ग्रुप वाईज आम्ही त्यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतो. तसंच राहिलं ब्रिदिंग म्हटलं की तोंडाने श्वास घेऊन नाकाने पाण्यात सोडायचा असतो, परंतु पाणी नसल्यामुळं आम्ही त्याला योगाच्या माध्यमातून त्यांच्याकडनं सराव करून घेत असतो. त्याच पद्धतीनं दिव्यांग जलतरणपट्टू 15 ते 20 दिव्यांग जलतरणपट्टू आहे. त्यातले त्यात 10 ते 15 मुलांना आपण मोबाईलद्वारे करून घेत असतो, त्यांची एक्झरसाईज करून घेत असतो. त्यांना मोबाईलद्वारे आपण प्रत्यक्ष त्यांना दाखवतो मूवमेंट कशी करायची आहे, ब्रिदिंग कशी करायची आहे, ग्राउंड कसं करायचं आहे. त्या मुलांना देखील त्यांच्या कलेने आपण वेगवेगळ्या प्रकारे त्यांना व्यायाम शिकवलं जातात. आणि जे सामान्य खेळाडू आहे
त्यांना प्रत्येक दिवशी आम्ही धडे गिरवून घेत असतो. का त्यांना दोरीवरच्या उड्या, त्याच्यानंतर आर्म एक्झरसाईज, त्याच्यानंतर आपण रनिंग, फास्ट रनिंग, स्लो रनिंग, वॉकिंग, पुलअप्स, डिप्स, ह्या असे ग्राउंड एक्झरसाईज असे का ज्यामुळे मसल मजबूत होत आहे. आणि मसल मजबूत जर झाले तर स्विमर हा चांगल्या प्रकारे टायमिंग देऊ शकतो, चांगल्या प्रकारे तयार होऊ शकतो. ह्या पद्धतीने आम्ही त्यांना पुलअप्स कसे काढायचे ते करून घेतो, डिप्स करून घेतो, नंतर सिटअप्स वगैरे करून घेतो, बॉडीची स्ट्रेचिंग एक्झरसाईज करून घेतो, का जेणेकरून स्विमिंगमध्ये त्यांचा स्टॅमिना मोठ्या प्रमाणावर वाढला जातो. धन्यवाद. नमस्कार, मी सूर्यकांत तानाजीराव गोलप, शिवछत्रपती अवॉर्डेड रोईंग प्लेअर. लॉकडाऊनमुळे आमची प्रॅक्टिस पूर्णतः बंद आहे आणि पुढील आमचं जे ध्येय आहे राष्ट्रासाठी, देशासाठी, राज्यासाठी खेळण्याचं, ते गेले 2-3 महिन्यापासून आमचा फिटनेस, कारण ज्या फिटनेसशी संबंधित ज्या जिम्स आहेत, त्याच्यानंतर सर्व जे इक्विपमेंट्स आहेत बोट प्रॅक्टिससाठी आमचे क्लब आहेत, ते सर्व 2 महिन्यापासून बंद आहेत. तर ते बंद असल्यामुळं आमची प्रॅक्टिस, आमचा सराव हा पूर्णतः बंद आहे आणि आम्ही पूर्णतः रिवर्स आलो आहे. आणि आम्ही पर्सनल स्वतःचे साहित्य घेऊन किंवा इतका खर्च करून किंवा आमचे जे मशीन्स आहेत इनडोअर रोईंगचे म्हणा किंवा जिमचे इक्विपमेंट्स म्हणून एवढंच विकत घेऊन आम्ही सराव करू शकत नाही. कारण मी महाराष्ट्र पोलीस दलात कर्तव्यावर, महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्व जवळजवळ सर्वच खेळाडूंना मोकळीक देण्यात आलेली, म्हणजे मोकळीक म्हणजे ड्यूटी कर्तव्यावर परत बोलवले गेली 2-3 महिन्यापासून. त्यामुळं मला सर्व खेळाडूंना क्लोज स्पोर्टसाठी कुठल्याच प्रकारचा वेळ मिळालेला नाही, त्यामुळे आम्ही आमचं कर्तव्यातच जास्त व्यस्त आहे. आमचा सराव पण खूप कमी झालेला आहे. आम्हाला प्रॅक्टिसला वेळ मिळावा बस एवढीच आमची इच्छा आहे. नमस्कार, मी आनंद खरे. गेल्या 3-4 महिन्यापासून आपण या करोनाच्या प्रादुर्भावामुळे त्रस्त झालेलो आहोत. खेळच नाही तर अनेक क्षेत्रात, प्रत्येक क्षेत्रामध्ये याचा परिणाम झालेला आहे. परंतु खेळामध्ये देखील याचा अत्यंत विपरीत असा परिणाम झालेला आहे. कारण जो कोणी खेळाडू असतो, खेळाडूला आपला खेळ उंचावण्यासाठी किंवा आपल्याला प्रगती करण्यासाठी, खेळामध्ये प्रगती करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने सराव करावा लागतो, प्रॅक्टिस करावं लागते, वर्कआउट करावं लागतं, अत्यंत मेहनत घ्यावी लागते. त्याशिवाय खेळाडू पुढे जाऊ शकत नाही. परंतु या करोनाच्या काळामध्ये या सगळ्या ॲक्टिव्हिटीज बंद झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच खेळाच्या ॲक्टिव्हिटीवर परिणाम झालेला आहे. त्यामुळे खेळाडूंना आता पुढे जाण्यासाठी काय करावं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलेला आहे. आजच्या या करोनामुळे आजची स्थिती कशी झालेली आहे की मैदानं बंद आहेत. तो आपल्याला जर पुढे जायचं असेल, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपलं नावलौकिक करायचं असेल किंवा तिथे काही पदकं मिळवायची असतील, तर त्यासाठी दिवसातून 4-5-6 तास मेहनत करावी लागते. सकाळीचं सेशन करावं लागतं, दुपारी काही सेशन असेल त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, संध्याकाळच्या वर्कआउट सेशनमध्ये काही जे काही वर्कआउट असेल ते करावं लागतं, याशिवाय काही व्यायाम असेल तर व्यायाम घ्यावा लागतो. त्याचप्रमाणे आपल्याला पुढील काळात काही स्पर्धामध्ये सहभाग घ्यायचा असतो खेळाडूंना, तर नॉर्मल कंडिशनमध्ये काय असतं की वेळापत्रक ठरलेलं असतं स्पर्धेचं. म्हणजे समजा मार्चमध्ये स्पर्धा आहे तर खेळाडू डिसेंबर जानेवारीपासूनच त्याची त्या पद्धतीने तयारी करतो, किंवा एप्रिलमध्ये स्पर्धा आहे तर त्याची तयारी कशी करायची, किंवा वर्षभर जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, त्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपला सराव केला पाहिजे, याचं शेड्यूल प्रशिक्षक आणि खेळाडू ठरवून घेत असतात आणि त्याप्रमाणे ते सराव करतात. त्यामुळं निश्चितच मला असं वाटतं की याच्यावर देखील फार मोठा परिणाम झालेला आहे. त्यामुळं मला निश्चित असं वाटतं की या करोनाच्या काळामध्ये खेळाडूंना ही मोठी समस्या भेडसावत आहे. तरी देखील काही खेळाडू आणि त्यांचे प्रशिक्षक हे परफॉर्मन्स आपला टिकून कसा राहील किंवा परफॉर्मन्समध्ये आपल्याला वृद्धी कशी करता येईल यासाठी निश्चितच प्रयत्न करत आहेत, एकमेकाला टिप्स देत आहेत. करोनापासून निश्चितच फिटनेस जर आपला चांगला राहिला तर त्यापासून सुटका होऊ शकते, एवढंच मी आपल्याला सांगतो. धन्यवाद. नमस्कार,
मी रवींद्र नाईक, जिल्हा क्रीडा अधिकारी नाशिक. सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की लॉकडाऊनमुळे जे गेल्या फेब्रुवारी एंडपासून लॉकडाऊनमुळे संपूर्ण भारतच बंद झालेला आहे आणि अफेक्टेड झालेला आहे. तर मला वाटतं त्याच्यात क्रीडा विभाग पण काही थांबला नाही. क्रीडा विभाग पण लॉकडाऊनच्या काळामध्ये अफेक्ट झाला. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की या कालावधीमध्ये सगळं बंद असल्यामुळे सगळेच ट्रेनिंग्स असतील, स्पोर्ट्स ट्रेनिंग्स म्हणजे कोचिंग सेंटर्स असतील ते बंद होते. आउटडोर प्रॅक्टिस बंद झाली, इनडोर प्रॅक्टिस बंद झाली आणि सगळेच खेळाडूंचे जे प्रॅक्टिस सेशन्स होते ते सगळेच थांबले. शिवाय क्रीडास्पर्धा ज्या ज्या काही होणार होत्या, मोठ्या मोठ्या क्रीडास्पर्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ऑलिम्पिकसुद्धा पोस्टपॉन झालेली आणि इतर त्या अनुषंगाने बाकीचे पण जे राष्ट्रीय स्तरावर असतील, राज्यस्तरावर असतील किंवा जिल्हा स्तरावरच्या ज्या ज्या काही स्पर्धा असतील त्या पोस्टपॉन कराव्या लागल्या. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोविड-19 कुठल्याही खेळाडूंचा बळी जाऊ नये किंवा खेळाडू त्या संसर्गात येऊ नये म्हणून खरं तर आपण संपूर्ण बंद ठेवलेलं होतं. आणि त्याचा उपयोगही झाला की त्या कालावधीमध्ये आपले जे खेळाडू आहेत ते कुठल्याही कोविडच्या संपर्कात आले नाही आणि ते काय अफेक्ट झाले नाही. त्या दरम्यान खरोखर सगळ्या खेळाडूंची प्रॅक्टिस जरी थांबली असेल तरी पण मला वाटतं खेळाडूचा जीव हा महत्त्वाचा आहे आणि नंतर त्याचा खेळ. तर तरी पण त्या दरम्यान जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय नाशिक यांनी इनिशिएटिव्ह घेऊन आणि काही क्रीडा संघटनांनी इनिशिएटिव्ह घेऊन आपण ऑनलाईन जे सेशन्स आहे म्हणजे स्पोर्ट्स रिलेटेड जे ऑनलाईन सेशन्स आहे ते आपण चालू ठेवले होते. अगदी गुगल क्लासरूम्स असतील किंवा झूम ॲप असेल किंवा गुगल मीट असेल याच्या माध्यमातून वेगवेगळे वेबिनार्स ऑर्गनाईज केले. आपण जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय आणि MVP काही संस्था आहे जसं KSKW महाविद्यालय आहे यांच्या माध्यमातून आपण हेल्थ अँड वेलनेस किंवा इतर जे हेल्थ रिलेटेड किंवा स्पोर्ट्स रिलेटेड जे काही वेबिनार्स असतील ते आपण ऑनलाईन केले की ज्यामुळे खेळाडू किमान ऑनलाईनच्या माध्यमातून संपर्कात होते आणि याचा निश्चितच बेनिफिट झाला. योगाचे सेशन्स आपण या माध्यमातून घेतले आणि जे हेल्थ आणि फिटनेससाठी उपयुक्त होते. मला वाटतं आता पुढचा जो कालावधी आहे या टाईपचे अजून परत व्हायरसेस येऊ शकतात याची काही आपल्याला गॅरंटी देता येत नाही. असेच कोविडसारखे अजून जर येत आले व्हायरसेस तर आपण कसे प्रिकॉशन्स घ्यायचे मला वाटतं या लॉकडाऊनमध्ये या कोविड-19 आपल्याला आपली हायजिनिक काळजी घ्यायची निश्चितच लक्षात आलेली आहे. आणि यापुढे सुद्धा कुठलेही कोचिंग असेल, स्पर्धा असतील, आपल्याला हे सगळे प्रिकॉशन घेऊनच करावं लागणार आहे. हायजिनिक प्रिकॉशन घेऊनच पुढे करावं लागणार आहे. आणि हळूहळू आपलं आता फिटनेस तर चालू झालेलं आहे, हळूहळू आपले कोचिंग सेंटर्स पण चालू होते पण त्या दरम्यान खरोखर आपल्याला प्रत्येकाने ही जी काळजी असेल, मास्क असेल, हँड ग्लोव्ज असतील, सॅनिटायझेशन असेल, सोशल डिस्टन्सिंग असेल हे सगळं मेंटेन करून आणि मग पुढचा जो आपला स्पोर्ट्सचं करिअर आहे ते आपल्याला बघावं लागणार आहे. मला वाटतं कोविड-19 कमीत कमी आपल्याला हायजेनिक शिकायला मिळालं आणि स्वतःची काळजी घेण्याची आपल्याला या माध्यमातून शिकायला मिळालं. यापुढे सुद्धा अशाच पद्धतीने जे पुढे हळूहळू खुले होतील सगळे ट्रेनिंग्स किंवा स्पर्धा त्यावेळी आपल्याला याच पद्धतीची काळजी ही कायमस्वरूपी घ्यावं लागणार आहे असं आपल्या मनात ठेवून आणि यापुढे आपण सुरू करू. आणि मला वाटतं पुढचे काही आव्हानं तसे काही खूप त्रासदायक नाही आहेत ते आता सगळ्यांना माहीत झालेली काय काळजी घ्यायची. तर ते पुढचे सुद्धा आव्हानं आपण सगळे भारतीय आपले सगळे खेळाडू हे दिलू असे मला विश्वास आहे. थँक्यू, धन्यवाद. जसं आपण ऐकलं या कट्ट्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका आपल्याला दिसत आहेत. त्या भूमिका आहेत खेळाडूंच्या दृष्टिकोनातनं, त्या भूमिका आहेत प्रशिक्षकांच्या दृष्टिकोनातनं, त्या भूमिका आहेत प्रशिक्षकांच्या दृष्टिकोनातनं पण आणि तसंच एकंदर आपल्याला पुढे जाण्यासाठी आपण जो आता टाइम लूज केला आहे, आपला वाया गेलेला वेळ आहे तो पुढे भरून काढण्यासाठी म्हणून काय जरुरी आहे या संदर्भात. वेगवेगळ्या खेळाची डिमांड किंवा नीड ही वेगवेगळी असते आणि त्या अनुषंगाने आता या नवीन नॉर्मलमध्ये, या पोस्ट कोविडमध्ये आपल्याला कशा पद्धतीने या फॅसिलिटीज मिळवून घ्याव्या लागतील किंवा शासनाला कसे निर्बंध घालून देखील सुद्धा या परमिशन्स द्याव्या लागतील हे आपल्याला सगळेजण कसे सांगतायत हे आपण ऐकलं. बॅडमिंटन असो, स्विमिंग असो, पर्याय हे काढावे लागतील. रायफल शूटिंग असो, हे सगळ्यांना पर्याय आपल्याला प्रॅक्टिससाठी, सरावासाठी काढायला लागतील. कारण की जरी काय या बंदच्या काळात या लोकांनी ऑनलाईन क्लासेस ठेवलेत, फिजिकल फिटनेस, मेंटल फिटनेसवर काम केलंय, तरी त्या खेळाचं नैपुण्य, त्याचं कौशल्य हे तो खेळ प्रॅक्टिस केल्यावरच येऊ शकतं. फुटबॉल तुम्ही घरात बसून खेळू शकणार नाहीये, क्रिकेट तुम्ही घरात बसून खेळू शकणार नाहीये, ना बॅडमिंटन ना रायफल शूटिंग.
त्याच्यामुळे या सगळ्यासाठी आणि जसं मगाशी आपण ऐकलं रोईंग सारखा जो स्पोर्ट आहे याच्यामध्ये जे तर खूप हेवी इक्विपमेंट्स खूप खर्चिक इक्विपमेंट्स लागतात तिथे तर तुम्हाला ते ऑर्गनाइज्ड इन्स्टिट्यूशनमध्येच जाऊन सराव करणं हे अपेक्षित असतं. तर अशा सगळ्यांची गरज लक्षात घेता आणि स्पोर्ट्स आपण नेहमी म्हणतो स्पोर्ट्स मेक्स द पर्सन. खेळ काय करतो तर खेळ तुम्हाला बनवतो आणि तुम्हाला बनवतो म्हणजे तुमच्यातला एक व्यक्ती म्हणून तो तुम्हाला सक्षम करतो आणि तुम्हाला सक्षम केल्यानंतर ती आयडेंटिटी जी आहे की तुम्हाला एक खेळ चांगल्या पद्धतीने येतोय त्याच्यात नैपुण्य आहे ती आयडेंटिटी जी आहे ती तुमच्या शहराला तुमच्या राज्याला तुमच्या देशाला आणि तुमच्या आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्हाला ही मिळू शकते. का असं होतं की क्रिकेट बघताना आपलं नॅशनल स्पिरिट जागं होतं, बॅडमिंटनचा एखादा गेम बघताना आपण त्या सायनाला का म्हणत असतो की बाई खेळ म्हणजे तू जिंकशील आणि मग आपल्याला खूप बरं वाटतं, कारण की त्याच्यात एक स्पिरिट आहे, त्याच्यात ते स्पिरिट आहे की जे आपल्याला एक इंडियन्स म्हणून बांधून ठेवतं, जे आपल्यातली एक हिंमत वाढवतं, जे आपल्याला एक नॅशनॅलिटी देतं. आणि हे जर का मोठा गोल आपल्याला अचीव करायचा असेल तर त्याच्यासाठी म्हणून या छोट्या छोट्या स्तरांपासून ही सुरुवात करणं गरजेचं आहे. जसं आपल्या एका प्रशिक्षकांनी म्हटलं की उन्हाळ्याची जे शिबिरं असतात त्या शिबिरांमधनं आपण अनेक विद्यार्थी हे हुडकत असतो. आपल्याला छोट्या छोट्या गावातनं सुद्धा आता नाशिकसारख्या पाड्यांमधनं सुद्धा तुम्ही इंटरनॅशनल लेवलचे ॲथलेट्स निर्माण करताय. तर ही सगळी संधी आपल्याला आता नव्याने शोधावी लागेल, कारण की तो उन्हाळी शिबिरांचा पिरियड गेलेला आहे, एक स्पोर्ट्स सीझन आपण घालवलेला आणि याच्यावर मात करून एका नव्या उमेदीने एका नव्या हिमतीने आपल्याला या क्रीडा क्षेत्राकडे बघावं लागेल आणि अशी आशा करूयात की याच्यात शासन सुद्धा एक सकारात्मक भूमिका घेईल आणि निश्चितच निर्बंध लागतील पण ते निर्बंध घेऊन सुद्धा कुठेतरी आपण याच्यातनं पुढे जायचा प्रयत्न करू आणि आपल्या खेळाडूंचं भविष्य हे उज्ज्वल होईल, त्यांच्या प्रशिक्षकांचं भविष्य हे उज्ज्वल होईल याच्याकडे आपण बघूया. तुम्ही सगळेजण या कट्ट्यात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.